भूताचे नाट्यगृह एक भयकथा. इथे नाट्यगृहामध्ये नुसता टाळ्यांचा आणि शिट्यांचा गडगडाट होत होता. नाट्यगृह पूर्णपणे प्रेक्षकांनी भरून गेला होता. दिवसाचे 3 शो करून सुद्धा प्रेक्षकांचे मन भरत नव्हते आणि नाटकातले काही शेवटचे क्षण आले. त्यात चंद्रकांत बोलले, तुम्हाला साक्षात पूर्ण नाट्यगृहामध्ये शांतता पसरली. साधारण 1.5-2 तास बसून चाललेले ते नाटक शेवटच्या क्षणी घसरणी लागली होती. चंद्रकांतराव म्हणजेच आशिष हा नेमकी शेवटच्या क्षणी काही शब्द विसरला होता. शेवटी ते नाटक संपले. प्रेक्षकांच्या मनात फार आनंद होता. नाटकातली पूर्ण टीम भेटली. शेवटी नाटकाचे दिग्दर्शक बोललेच, अरे आशिष, चाललंय काय? एवढं चांगलं नाटक आणि शेवटच्या क्षणी तू काय केलंस रे? तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती. चल, एक नाटक समजू शकतो, पण सलग दुसरं नाटक आहे असं झालं. अरे असंच चालू राहिलं तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल तुझ्या बाबतीत. आशिषने आपली मान खाली घातली. शेवटी सर्वांची माफी मागून आशिषने सांगितले की मी दुसऱ्या दिवशी माझं नक्कीच चांगलं देईल. मी माझे डायलॉग विसरणार नाही. इकडे दुपारचा प्रयोग झाला होता. आता रात्रीचा आणि शेवटचा प्रयोग राहिला होता. सर्व टीमने आशिषला धीर दिले. इकडे आशिष त्याच्या कमऱ्यामध्ये गप बसला होता. त्याचे ते डायलॉग पाठ करत होता. आज या क्षणी साक्षात शिट. हातबल झालेला आशिष हा पुन्हा तेच बडबडत होता. आणि त्या क्षणी अचानक दार ठोठवण्याचा आवाज येऊ लागला. आशिषने बाहेर जाऊन दार उघडले तर बाहेर कोणीच नव्हते. आशिषने आवाज देखील दिला, कोणी आहे का रे? पण आजूबाजूला बाहेर कोणीच नव्हते. दरवाजा बंद करून आशिष पुन्हा आपल्या कामामध्ये व्यस्त झाला. ते डायलॉग पुन्हा बोलण्यात चालू झाला. पण अचानकच त्याला पुन्हा दार ठोठवण्याचा आवाज येऊ लागला. आशिषने बाहेर जाऊन बघितले तर नेहमीसारखे बाहेर कोणीच नव्हते. तो पुन्हा आतमध्ये येऊन बसला आणि दार ठोठवण्याचा आवाज हा वाढू लागला होता. आजूबाजूला नजर गेली आणि त्याची नजर एका भिंतीकडे गेली. आश्चर्याचं म्हणजे त्या भिंतीच्या आतूनच तो आवाज येत होता. त्या क्षणी आशिषने पुन्हा आपला मोबाईल काढला आणि आपल्या मित्राला फोन लावला. हॅलो सूरज, अरे बघ तो आवाज कसा येतोय. तो पुन्हा भिंतीच्या आतून येतोय रे. अरे सोड रे, काय नसेल तिकडे, तू तुझ्या पाठांतरात लक्ष दे. हे बघ आशिष, जर आज नाही झालं ना तर तुला देखील माहिती आहे काय होईल. तू नीट पाठांतर कर रे. असं बोलता सूरजने फोन ठेवला. आशिष यावेळेला घामाघूम झाला होता. तो आवाज तिथून येतच होता. शेवटी आशिषने ठरवले की ते या शेवटच्या नाटकाआधी याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावायचा. त्या आवाजाच्या दिशेने तो जात राहिला. त्याने त्या भिंतीला हात लावले तर ती पोकळ्याने हलकी वाटत होती. शोधाशोध केल्यानंतर आशिषला काही साहित्य भेटले. त्याच्या मदतीने त्याने ती भिंत तोडण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी जे करायला नको होते तेच त्याने केले. त्याने ती भिंत तोडून टाकली आणि त्या भिंतीच्या मागे त्याला एक दरवाजा भेटला. तो पूर्णपणे बंद होता. आशिषने तो दार उघडला. आतमध्ये छोटीशी का होईना पण एक खोली होती. आपल्या मोबाईलच्या टॉर्चच्या सहाऱ्याने तो सगळीकडे बघत होता आणि जोरजोरात ओरडत होता, कोण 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 आहे का इकडे? आतून कसलाच प्रतिसाद येत नव्हता. आणि शेवटी आशिषचा फोन वाजला. आशिषला लवकरच बोलवले होते. आशिषने ते सर्व काही तसेच सोडले आणि आपल्या कलाकारांकडे गेला. इकडे रात्रीचे 9:30 वाजले होते. अगदी नाटक हे जोरात आले होते. शिट्यांचा गडगडाट, टाळ्यांचा आवाज हा सगळीकडे गुंगत होता.
जणू काही 101 वर्षांनी पहिल्यांदाच नाटक पाहत आहेत प्रेक्षक असे झाले होते. आणि शेवटी ती वेळ आलीच जेव्हा आशिषला त्याच्या तोंडातून येणाऱ्या शब्दांमधूनच या प्रेक्षकांच्या टाळ्या आणि शिट्या हे शेवटपर्यंत टिकवायचे होते. या 1.5-2 तासामध्ये केलेले सर्व नाटक आता या संभाषणावर निर्भर होते. हो ना, हो ना. आकाश हा त्याचे डायलॉग बोलत होता. त्या क्षणी जोरजोरात आवाज करत आशिष म्हणजे चंद्रकांतराव तिथे चालत आले आणि बोलू लागले, बाबा बाबा, आज या क्षणी साक्षात इंद्रदेव जरी तुम्हाला वाचवायला आले तरी ते तुम्हाला वाचवू शकणार नाही. बघा बघा, हे आभाळ कसं फुटलंय. विजेचा मोठा कडकडाटाचा आवाज हा त्या नाट्यगृहामध्ये गुंजला. क्षणभर प्रेक्षकांना देखील असेच वाटले की या नाट्यगृहामध्ये वीज कोसळलेली आहे. आशिष हा आपले हात वरती करून तसाच उभा होता. पण त्यांचे बाबांचे किरदार साकारणारे म्हणजे 60 वर्षांचे हिम्मतराव हे नाटकाच्या ठरल्याप्रमाणे हृदयविकाराचा झटका येण्याचे नाटक करणार होते. झालेही तसेच. त्या विजेच्या कडकडाटाच्या आवाजाने हिम्मतराव हे आपल्या छातीला हात धरून हे त्या क्षणी कोसळले. नाटक ही अगदी हुबेहूब वाटत होते. प्रेक्षकांची नजर ही एकटक हिम्मतरावकडे होती. ठरल्याप्रमाणे हिम्मतरावला तिथून नेण्यात आले. नाटक हे शेवटी संपले. प्रेक्षकांच्या टाळ्या आणि शिट्या हे जणू संपायचं नाव घेत नव्हते. आशिषची यावेळेला वाह होत होती. पडदा झाकला गेला. पूर्ण नाटकाची टीम आशिष जवळ आली. अरे आशिष, काय नाटक केलंयस तू. अरे माझा विश्वास होत नाहीये. दिग्दर्शक आणि सर्व टीम आशिषचे कौतुक करत होते. पण इकडे हिम्मतराव हे तसेच आपल्या छातीला हात लावून हे जमिनीवर पडले होते. शेवटी टीम मध्ये असलेला सूरज हा त्यांना जाऊन विचारू लागला, अहो हिम्मतराव, ओ काका उठा. अहो तुमची काय ॲक्टिंग होती आज. खरंच मानलं तुम्हाला. उठा. सूरजचे हात लावून देखील हिम्मतराव उठत नव्हते. शेवटी सूरज बोलला, अहो बस झाले, नाटक संपले, पडदा झाकला गेला. अहो उठा आता, तशी रात्र झालेली आहे. पण हिम्मतराव यावेळेला हालण्याचे नाव घेत नव्हते. सूरजच्या मनात भीतीचा किडा फिरला. शेवटी त्यांनी आरडाओरडा केला. दिग्दर्शकांनी सर्व टीम तिकडे पोचली. हिम्मतरावला हलवण्याचा प्रयत्न केला. नाट्यगृहाच्या जवळच असलेल्या डॉक्टरला बोलवले. डॉक्टरनी तपासले आणि शेवटी त्यांनी सांगितले की यांचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेले आहे. पूर्ण नाट्यगृहामध्ये शांतता पसरली. नेमकी या क्षणामध्ये झाले तरी काय, जे हिम्मतराव स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत असे ते अचानकच आपल्याला सोडून कसे काय गेले. शेवटी हिम्मतरावचे ते मृत शरीर तिथून नेण्यात आले. दिग्दर्शकने सांगितले की उद्याचे सर्व तिकीट हे फुल आहेत. आपल्याला आपला शो हा पुढे न्यायलाच लागेल. आशिष, आता सांभाळून घे. जसं आज सर्व सांभाळून घे. आशिषला सर्व समजवत होते, पण आशिषची नजर ही वरती ढगांकडे होती. शेवटी सूरजने प्रश्न केला, मला एक सर समजत नाही की आशिषचा तो डायलॉग झाल्यानंतर एवढ्या जोरजोराने विजेचा आवाज कसा काय आला. त्याच वेळेला टीम मधला माणूस हा मागून बोलला, अहो साहेब, हा आवाज तर आपण सेटच केला नव्हता. असा आवाज आलाच कसा. सर्वात महत्वाचं म्हणजे आज हर्ष जो हे सगळं सेट करतो तो आलाच नाहीये. म्हणून तर आज आवाजाची एवढी कमी जाणवत होती. काय, मग हा आवाज आला कुठून. या सर्वांचा गोंधळ चालूच होता. आणि आशिष हा त्या रात्री त्याच रूममध्ये गेला.
त्याच नाट्यगृहाच्या खोलीमध्ये जाऊन बसला. त्यांनी दरवाजा बंद केला. मोठमोठ्याने श्वास घेऊ लागला आणि क्रूर हास्य करून बोलू लागला. शेवटी पहिला बळी मी घेतलाच. आता बाकीचे 2 बळी देखील मी घेणार. सोडणार नाही कोणाला. आशिषच्या चेहऱ्याचा रंग हा बदलला होता. आशिष हा आता पांढरा पडला होता. आरशामध्ये बघून तो क्रूर हास्य करत होता. काय असेल त्या नाट्यगृहामधल्या त्या खोलीचं रहस्य? एवढ्या वर्ष ती का लपवून ठेवली असेल? अखेर आशिषच्या शरीरामध्ये कोणत्या आत्म्याने प्रवेश केला असेल आणि तिने हिम्मतरावचा का जीव घेतला असेल? बाकीचे 2 बळी हे कोण असतील? आशिषच्या शरीरामध्ये हे आत्म्याने प्रवेश केलेला आहे हे त्याच्या इतर साथीदारांना माहीत पडणार, की आशिषच्या आतमध्ये असलेले ती आत्मा 2 बळी घेणार? हे सर्व माहिती करून घ्यायचं असेल तर आवर्जून पहा नाट्यगृह एक भयकथा भाग 2. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल ID वर किंवा फेसबुक ID वर नक्की सेंड करा. इंस्टाग्रामवर काही मेसेज असेल तर नक्की करा. भेटूया पुढील भागामध्ये.